नमस्कार, लोबसीस किचन मराठीमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे। आज आपण साऊथ इंडियन मुळगा पुडी चटणी करणार आहोत। ही चटणी जेव्हा आपण इडली करतो, डोसा करतो त्यासोबत खूप छान लागते। ज्यावेळी आपल्या मुलांना टिफिनमध्ये इडली डोसा द्यायचे असतात त्यावेळेस ही चटणी इडलीला थोडे तेल लावून त्यावर मग चटणी स्प्रिंकल करून आपण देऊ शकतो। त्याचप्रमाणे डोस्यामध्ये सुद्धा ही चटणी टाकून रोल करून देऊ शकतो। मुलांना हा टिफिन खूप आवडतो। त्याचप्रमाणे घरी कधी ओला नारळ नसतो आणि आपल्याला तर डोसा इडली खायची असतात त्यावेळी सुद्धा ही चटणी छान ऑप्शन आहे। तर चला बनवूया मुळगा पुडी चटणी। या चटणीसाठी आपण इथे चणा डाळ घेतलेली आहे 1 वाटी। एकदम जितकी चणा डाळ घेतली त्याचप्रमाणे उडदाची डाळ पण 1 वाटी, दोन्ही एकदम समान प्रमाण आहे। इथे आपण लाल मिरच्या घेतलेल्या आहे। तुम्ही तुमच्या टेस्ट वाईज थोड्या तिखट किंवा फिक्यावाल्या घेऊ शकता। मीठ चवीनुसार, हिंग थोडा या चटणी जास्तीच असतो आणि थोडं जिरं। आता आपण यांना आधी छान भाजून घेऊ। पॅन आपला गरम झालेला आहे। आपण आधी चणा डाळ छान खरपूस भाजून घेऊ। सुरुवातीला मीडियम टू हाय फ्लेमवर आपण गरम करून घेतलं आणि आता लो फ्लेमवर आपण डाळ भाजत आहे। डाळ आपली छान खरपूस भाजून झालेली आहे आणि हिचा सुगंध पण खूप छान सुटलेला आहे। आपण आता हिला काढून घेऊ। ही भाजण्यासाठी जवळजवळ 10 मिनिट लागलेले आहेत। हिला आपण काढून घेऊ आणि इथे आधी गॅस बंद करून घेऊ। जेव्हा आपल्याला या भाजलेल्या वस्तू काढून घ्यायच्या असतात त्यावेळी खाली केव्हाही टिश्यू पेपर ठेवायचा, नाहीतर खाली त्यांना पाणी सुटतं, ते सुटू नये म्हणून आपण आधी टिश्यू पेपर ठेवतो मग आणि हे काढायचं। आता उडीद डाळ भाजून घेऊया। ही डाळ पण आपल्याला चणा डाळप्रमाणे छान खरपूस भाजून घ्यायची आहे। बुडात नको लागायला म्हणून सतत हलवत राहायचे। आपली उडदाची डाळ पण भाजून झालेली आहे, छान खरपूस भाजले गेलेली आहे आणि हिचा सुगंध पण खूप छान सुटलेला आहे। हिला आपल्याला भाजायला 7-1 मिनिट लागले। चणा डाळपेक्षाही लवकर भाजून झालेली आहे। आपण परत गॅस बंद करून देऊ। हिला पण काढून घेऊ। डाळी आपल्या दोन्ही झालेल्या आहे। आता आपण ही लाल सुकी मिरची भाजून घेऊ। मिरचीला जास्त नाही भाजायचे, थोडी ती कुरकुरीत होईपर्यंत जस्ट असे गरम करायचे। मिरची आपण एकदम लो फ्लेमवर भाजून घेत आहोत। इथे आपली मिरची पण भाजून झालेली आहे। ही आपण एकदम 2 मिनिट भाजून घेतली आहे आणि ही लो फ्लेमवर घेतली भाजून आपण। आणि आता याच्यासोबत थोडं जिरं, गॅस बंद करून देऊ। पॅन जे गरम आहे त्यातच आपलं जिरं मिरचीसोबत छान खरपूस भाजून होऊन जाईल। आता हे पण यावर काढून घेऊ। आता आपण हे कोमट असतानाच यावर थोडं हिंग टाकून देऊ आणि तो पण छान थोडा गरम होईल। आणि चवीनुसार मीठ टाकले आणि आता हे थंड झालं की मिक्सरच्या जारमध्ये छान बारीक करून घेऊ। चटणीची ही पूर्ण सामग्री थंडी झाली आहे। आपण आता याला छान बारीक करून घेऊ। इथे चटणी आपली बारीक झालेली आहे, बघा ती कशी बारीक झालेली आहे। थोडी किंचित रवाळ अशी आहे म्हणून याला कुडकुडी चटणी सुद्धा म्हणतात। ही मुळगा पुडी चटणी एकदम टेस्टी पण असते आणि एकदम हेल्दी पण असते आणि मुलांना ती टिफिनसाठी पण आपण वापरू शकतो, घरी पण वापरू शकतो। ही चटणी तुम्ही जरूर करून बघा, तुम्हाला खूप आवडेल। आणि तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझं लोबसीस किचन मराठी हे चॅनल सबस्क्राईब करा, मित्रांमध्ये शेअर करा, लाईक करा। धन्यवाद।